आपण पाहता न्यूज 18 लोकमत आणि सुरुवातीलाच बातमी पावसाचा जबरदस्त तडाखा औरंगाबाद आणि जळगाव या दोन जिल्ह्यातल्या काही भागांना बसला आहे आणि आपण जी दृश्य पाहत आहोत ती औरंगाबादच्या कन्नड तालुक्यातली आहेत. नागद गावातल्या गडदगड नदीला जबरदस्त पूर आला आहे. नदीलगत बालाजी मंदिर आहे, या मंदिराच्या पायरीला पाणी लागलं, परिसरातल्या शेतात रस्त्यावर सगळीचकडे पाणीच पाणी अशा प्रकारची स्थिती राहिली. इथे पुजाऱ्याचं कुटुंब राहत होतं, त्यांना घरात पाणी शिरल्यानं रात्री 3 वाजता नागरिकांनी गच्चीचे गज तोडून सुखरूपपणे बाहेर काढलं. पण परिसरातली दृश्य पाहिली आणि त्यांना झालेलं नुकसान बघितलं की लक्षात येईल हा रस्त्याचा आणि पुलाचा काही भाग अक्षरशः वाहून गेला आहे. सिद्धार्थ, जबरदस्त तडाखा बसलाय पुराचा. निश्चित मिलिंद, जबरदस्त तडाखा आहे आणि विशेष करून कन्नड तालुक्याला खूप मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका पडलेला आहे. मध्यरात्री अचानक पाऊस आल्यामुळे आपण बघू शकतो की कन्नड तालुक्यामध्ये घाट असेल किंवा काही गावं जी नदीच्या काठी आहेत तिथे दाणादाण उडालेली आहे. आपण बघतो 40 गाव घाटातील व्हिज्युअल्स अत्यंत भयंकर आहेत, कारण दरड कोसळली त्या ठिकाणी. दरड कोसळल्यामुळे अनेक ट्रक असतील, गाड्या असतील, त्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या आहेत. मात्र सुदैवाने अजून जीवित हानीची माहिती येत नाही, कारण सकाळपासूनच पहाटेपासून त्या ठिकाणी जे आहे मदतीला सुरुवात झालेली आहे आणि जो काही घाट कोसळलेला आहे त्याची माती उपसण्याचं काम सुरू आहे. आणि भिलदरी, कन्नड मधील भिलदरी येथील पाझर तलाव अचानक रात्री फुटल्याने जबरदस्त पाऊस झाला आणि त्या पावसाचं पाणी अचानक पाझर तलावामध्ये साठायला सुरुवात झाली आणि तो पाझर तलाव फुटल्यामुळे नदीला अचानक पूर आला आणि नदीच्या काठी जे काही गावं असतील, शेती असतील, इथली माती पूर्णपणे वाहून गेलेली आहे. आणि एक मंदिरात पुजारी कुटुंब राहत होतं नदीच्या बाजूला, रात्री अचानक घरात पाऊस शिरल्यामुळं त्यांनी आरडाओरडा केला आणि गावातल्या लोकांनी त्यांना अक्षरशः घराचे गज वगैरे तोडून बाहेर सुखरूप काढलेलं आहे त्यांना. आणि आता जे आहे बघतोय आपण की कन्नड परिसरातील खूप मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे, कारण नदी नाले अचानक रात्री पाऊस पडल्यामुळे वाहून गेलेले. काही ठिकाणी जी आहेत पुलं सुद्धा, छोटी पुलं जी आहेत नदी नाल्यावरती, तेही वाहून गेलेले आहेत. प्रशासन आता पूर्णपणे कामाला लागलेलं आहे, सगळ्या बाबीनं प्रशासन मदत करत आहे. मात्र अचानक झाल्यामुळं पाऊस जो आहे कन्नड घाट असेल किंवा अनेक नद्यांना पूर आल्यामुळे मोठं नुकसान सध्या तरी दिसतंय मिलिंद. बर, सिद्धार्थ, इथे मदत आणि बचाव कार्य कसं सुरू आहे? म्हणजे दोन ठिकाणी, एक तर आत्ता जी आपण टीव्हीवर दृश्य पाहतो इथल्या परिसरात शेतीचंही प्रचंड नुकसान झालं आहे, रस्ताही वाहून गेल्याचं दिसत आहे, आणि तू दरडीचा उल्लेख केलास, एवढी दरड या भागात कधीच पडलेली कदाचित लोकांनी पाहिली नसेल. मिलिंद, निश्चित म्हणता येते बरोबर आहे की कन्नड घाटामध्ये एवढी मोठी दरड पहिल्यांदाच कोसळलेली आहे, घसरलेली आहे. मात्र छोट्या मोठ्या दरडींचं त्या ठिकाणी जे आहे पावसाळ्यामध्ये कोसळायचे किंवा दगड घाटावरची येऊन रस्त्यावर पडायचे, मात्र ही सगळ्यात मोठी हा दुर्दैवी घटना आहे, कारण जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरचा रस्ता रस्त्यावर जो आहे दरड कोसळल्यामुळे माती आणि दगड आहेत. आणि यामध्ये आपण बघू शकतो की अनेक गाड्या ज्या आहेत, ट्रक आहेत किंवा छोट्या चारचाकी वाहन आहेत, ते घाटाच्या चिखलामध्ये किंवा घाटाच्या जे काही दरड कोसळली त्याच्या ढिगारीखाली अडकलेले आपल्याला दिसत आहेत. आणि रात्री दरड कोसळल्यामुळं नागरिकांना पाऊस दिसत होता, मात्र दरड कोसळेल असं कदाचित वाटलं नसेल, कारण ही एवढे मोठ्या प्रमाणात दरड कोसळणं हे पहिल्यांदाच आहे. त्यामुळे लोकांनी गाड्या घातल्या आणि ते फसले. मात्र जे जे गाड्या फसलेले दिसत त्यातील सगळे लोक सुरक्षितपणे बाजूला काढण्यात आलेले आहेत. मदतीचं आपण जर बघितलं तर 40 गाव परिसरातील जी काही यंत्रणा आहे ती पलीकडच्या दिशेने मदतीला लागलेली आहे आणि कन्नडच्या अलीकडच्या घाटामधून औरंगाबाद जिल्हा प्रशासन त्यांना जी काही मदत तिथं सुरू करता येईल ती केलेली, म्हणजे दोन्ही बाजूनी मदतीला त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आणि गाड्या सुद्धा थांबवण्यात आलेल्या आहेत. एक आव्हान आपण करू शकतो मिलिंद, कारण जी लोक कन्नड घाटातून पुढे जाण्याचा विचार असेल त्यांचा, त्यांनी आता त्या घाटाकडे जाऊ नये, नांदगाव मार्गे त्यांना 40 गावला जाता येईल, तो रस्ता सुरक्षित आहे. बरोबर सिद्धार्थ, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.